Hello friends, in this video lecture we are going to continue the discussion on the second lesson in our prose unit, that is education, Indian and American. This is the third part in this series of the discussion of this lesson, education, Indian and American. Uh, the author of this lesson is Anurag Mathur. Before going that, there is the small picture based on this theme, that is Indian and American education. See, this picture shows you a little bit difference between the education system in India and America. After that, let us have a short idea about the author of this lesson, Anurag Mathur, born in 1954. अनुराग माथुर ही इज अ वेल नोन रायटर अँड जर्नलिस्ट, लेखक आणि पत्रकार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. अलॉंग विथ दॅट ही हॅज पब्लिश आर्टिकल्स इन मेनी इंडियन मॅगझिन्स. आर्टिकल्स लिहिणं रेग्युलरली हे जर्नलिस्टचं काम असतं, तर त्यांनी आपले अनेक आर्टिकल्स अशा पद्धतीने लिहिलेले आहेत आणि लिहित आहेत असं म्हणू शकतो. ही इज वेल नोन फॉर हिज नॉवेल द अनस्क्रुटेबल अमेरिकन्स. एक अतिशय गाजलेली कादंबरी आहे त्यांची की ज्यामधून हा धडा घेतलेला आहे आपल्याला. हे मी आधीच सांगितलेलं आहे. द अनस्क्रुटेबल अमेरिकन, दिस इज द नेम ऑफ द नॉवेल, and this particular lesson is nothing but a short extract borrowed from this very famous novel, The Unscrutable Americans. आणि म्हणून आपल्याला त्या कादंबरीबद्दल पूर्ण माहिती नाही आहे आणि मध्येच हा धडा आपल्याला अभ्यासताना हे लक्षात घेणं आवश्यक आहे की बऱ्याचशा गोष्टी आधी घडलेल्या आहेत की जे आपल्याला सांगितलेल्या नाही आहेत, पण आपल्याला ते सगळं समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी थोडंसं लक्ष द्या, म्हणजे आपल्याला कळेल आहे. आपण धड्याला सुरुवात करू. तत्पूर्वी मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे यू शुड हॅव युअर ओरिजिनल टेक्स्ट इन युअर हँड. दिस इज नथिंग बट द ओरिजिनल टेक्स्ट. आय हॅव टेकन फोटोग्राफ्स फ्रॉम द ओरिजिनल टेक्स्ट. दिस पार्ट वी आर गोइंग टू डिस्कस ओनली 2 paragraphs. This is a long lesson, that is why we cannot cover this entire lesson into a single or 2 video lectures. That is why we have divided this lesson into several parts. This is the third part of this lesson. Again, don't forget this title because title is very talkative. टायटल बरंच काही सुचवणार आहे. एज्युकेशन इंडियन अँड अमेरिकन. इथे एज्युकेशन म्हणजे शिक्षणाबद्दल सांगितलं गेलं आहे निश्चितच, आणि त्याच्यामध्ये या दोन शिक्षण पद्धतीमधला फरक जो आहे तो इथे सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. We have already discussed about the initial part of this lesson where we find that the central character of our story is Gopal. Gopal came from India to America and now he joined the college, and what sort of experience he came across, that was narrated into the second part of this discussion. In the third part, what happens, let us see. See friends, what happens here to Gopal. He says, आता इथे फर्स्ट पर्सन नरेशन आहे म्हणून तो म्हणतो की आय केम आउट ऑफ इंडिया ॲट द राईट टाईम ही फेल्ट. मी तुम्हाला आधीच सांगितलं की सगळं समजून घेणं आवश्यक आहे की सुरुवातीला काय घडलं आहे. नाव इट इज सेड दॅट ही केम फ्रॉम इंडिया टू अमेरिका, अँड व्हेन ही केम फ्रॉम इंडिया टू अमेरिका ऑब्वियसली कॉलेज चेंजेस अँड अकॉर्डिंगली द सिस्टम चेंजेस. सो जिथे जी परिस्थिती बदलते असं आपल्याला दिसतं आहे. ही परिस्थिती जी बदललेली आहे ती परिस्थिती त्यांनी पाहिली आणि मग त्यावर आधारित तो भाष्य करताना म्हणतो की आय केम आउट ऑफ इंडिया ॲट द राईट टाईम ही फेल्ट. एक चांगली वेळ अशी होती ज्यावेळेस मी आलो, त्यामुळे मला बरंच काही इथे शिकायला मिळालं असं तो म्हणतो आहे. ही हॅड गॉट द बेस्ट ऑफ ॲन एज्युकेशनल सिस्टम. हॅड गॉट, दॅट इज वाय ही इज टॉकिंग अबाउट इंडिया, ओके, बिकॉज अर्लियर ही वॉज इन इंडिया. सो ही सेड ही हॅड गॉट द बेस्ट ऑफ ॲन एज्युकेशन सिस्टम वेअर द अर्ली इयर्स म्हणजे सुरुवातीचा काळ जो असतो, आपण शाळकरी मुलं जेव्हा असतो तेव्हाची गोष्ट. इन्स्टिल्ड डिसिप्लिन अँड बेसिक्स. डिसिप्लिन, इन्स्टिल म्हणजे एखादी गोष्ट बिंबवणे, भिनवणे. शिस्त ही भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणात राबवली जाते शाळेमध्ये. शिस्तीचं फार मोठं महत्त्व आहे, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर तो म्हणतो आहे की अशा शिस्तीच्या वातावरणात मी मोठा झालो. ती भिनवण्यात आली माझ्या अंगी, ती बिंबवण्यात आली. अँड द बेसिक्स, we already discussed about the basics, that is fundamental. Anything, so any sort of theory, when we discuss that theory, first of all we should understand the fundamental of that theory. तर अशा प्रकारचं बेसिक आणि शिस्त मला त्या काळात अनुभवायला मिळाली. बट द सबसिक्वेंट रिपिटेशन ऑफ द सेम क्रिपल्ड माइंड्स दॅट, नेक्स्ट पेज, वे आर रेडी टू टेक ऑफ. तो म्हणतो आहे की एक चांगला काळ होता की ज्यावेळेस मी भारतामधून अमेरिकेमध्ये आलो आणि नंतर
मी आता अशा देशामध्ये आलो आहे किंवा अशा एज्युकेशन सिस्टममध्ये मी आलेलो आहे की ज्यामध्ये मी आता माझ्या मनात जे काही आहेत उंच भरारी मी आता घेऊ शकतो असं तो म्हणतो. फर्दर ही सेज इन अमेरिका ही फाउंड दॅट एनकरेजमेंट म्हणजे प्रोत्साहन. देर आर सम वर्ड्स आय हॅव गिवन दोज वर्ड्स इन टू दिस ग्लोसरी. यू शुड ऑल्सो लुक ॲट दिस ग्लोसरी. एनकरेजमेंटबद्दल तो असं म्हणत आहे की अमेरिका असा देश आहे की जिथे विद्यार्थ्याला प्रोत्साहित करण्यात येतं. येट सायमल्टेनियसली ही फाउंड दॅट सायमल्टेनियसली ॲट द सेम टाईम एकाच वेळेस ही फाउंड दॅट द अमेरिकन स्टुडंट्स नाव ही इज एक्सपिरियन्सिंग ऑल दिस एज्युकेशनल सिस्टम इन अमेरिका. यावर आधारित तो असं म्हणतो की फाउंड दॅट द अमेरिकन स्टुडंट्स सीम्ड अनेबल टू युटिलाइज द ट्रूली ॲस्टॉनिशिंग अपॉर्च्युनिटीज. नाव सी अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी, ॲस्टॉनिशिंग म्हणजे जी अशा प्रकारची चांगली संधी सुसंधी कदाचित ती भारतीय विद्यार्थ्याला मिळणार नाही अशा प्रकारची संधी तिथल्या विद्यार्थ्यांना मिळायची. बट ही सेज अबाउट दोज अमेरिकन स्टुडंट. त्याचं अमेरिकन स्टुडंटबद्दलचं जे ऑब्झर्वेशन आहे ते नमूद करताना तो म्हणतो येट सायमल्टेनियसली फाउंड दॅट द अमेरिकन स्टुडंट्स सीम्ड अनेबल टू युटिलाइज द ट्रूली ॲस्टॉनिशिंग अपॉर्च्युनिटीज दॅट देअर एज्युकेशन सिस्टम ऑफर्ड ॲट द हायर लेवल. याचा अर्थ असा आहे की त्याला अमेरिकेमध्ये प्रेरणा मिळाली, उत्तेजन मिळालं, तरीसुद्धा त्याला असंच एकाच वेळेस असं वाटतं आहे की अमेरिकन विद्यार्थी जे आहेत ते अमेरिकन विद्यार्थी त्यांना जी उच्च शिक्षणामध्ये संधी मिळते त्या संधीचा योग्य वापर जे त्यांनी करायला पाहिजे तो ते करू शकत नाहीत किंवा ते अनेबल आहेत किंवा ते त्याच्यात असमर्थ आहेत असं तो म्हणतो. आणि हा एक फरक त्याला भारतीय एज्युकेशन सिस्टममध्ये आणि अमेरिकन एज्युकेशनमध्ये त्याला आढळलेला आहे. See the next para, this is the final para of our discussion. He says he found himself studying late in the library, staying even later in the laboratory, not because he wanted higher grades, but because he was enjoying it. थोडंसं लांब वाक्य समजण्याचा प्रयत्न करू. In college we find library. In college we also find laboratory. लायब्ररीमध्ये आपण वाचन करतो and laboratory we do all the experiments in science in the laboratory. So both these things are there into the college. He says that he found himself. Now this is not first person narration, this is third person narration. He says he found himself studying in the late in the library. म्हणजे लायब्ररीच्या काळापेक्षा जास्त काळ तो तिथे अभ्यास करायला थांबायला लागला किंवा बरेचसे विद्यार्थी जेव्हा त्या लॅबॉरेटरीमधून जात असतील तोपर्यंत तो तिथे थांबायला लागला. नॉट बिकॉज ही वॉन्टेड हाय ग्रेड्स. हे सगळं त्याचा जो प्रयत्न आहे हा हाय ग्रेड्स जास्तीत जास्त मार्क्स मिळवणे, गुण प्राप्त करणे हा त्याचा उद्देश होता असं नाही आहे. बट बिकॉज ही वॉज एन्जॉईंग. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. लुक ॲट दिस वर्ड एन्जॉईंग. अभ्यास ही गोष्ट एन्जॉय करण्याची आहे हे त्याला त्यावेळेस जाणवलं अँड दॅट इज ॲज अ रिझल्ट ऑफ दॅट ही स्टेड देअर इन टू द लायब्ररी इन टू द लॅबॉरेटरी फॉर अ लाँग टाईम. आणि ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही लायब्ररी लॅबॉरेटरीमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवता तेव्हा तुम्ही आपल्या विषयामध्ये पारंगत होता, तुमच्या बऱ्याचशा कन्सेप्टच्या क्लिअर होतात. हा आपल्या सर्वांना अनुभव आहे. आपल्यासुद्धा कॉलेजमध्ये हा अनुभव आपण सर्व घेतच असतो. ही फेल्ट दॅट हिज ग्रास्प ओव्हर हिज सब्जेक्ट. जो विषय आपण अभ्यासतो आहे तो सब्जेक्ट हॅड बिकम सो थरो म्हणजे पूर्णपणे कोणत्याही प्रकारचा कानाकोपरा त्या विषयाबद्दल शिल्लक न ठेवता अशा सगळ्या प्रकारचा अभ्यास थरोली करणे, पूर्णपणे करणे. दॅट ही वॉज एबल टू गो बॅक टू द फंडामेंटल्सबद्दल वी हॅव ऑलरेडी डिस्कस अबाउट फंडामेंटल्स. मूल तत्व, एखाद्या गोष्टीच्या खोलात जाणे, अगदी त्याच्या तळाशी जाणे. ही वॉज एबल टू गो बॅक टू द फंडामेंटल्स टू दोज ड्रॅगन्स ऑफ हिज अर्लियर डेज. हा शब्द वापरले तर ड्रॅगन्स म्हणजे एक भीतीदायक अशा प्रकारची गोष्ट. ड्रॅगन्स ऑफ हिज अर्लियर डेज. नाव अर्लियर डेज ऑब्वियसली अर्लियर डेज मीन्स दोज डेज ही स्पेंट इन इंडिया अँड लुक ॲट देम विथ अ न्यू आय. ज्या गोष्टीची त्याला भीती वाटायची आधीच्या दिवसांमध्ये आता त्या गोष्टीकडे ही कॅन लुक ॲट देम विथ अ न्यू आय. न्यू आय म्हणजे नवीन नजरेने तो त्या सगळ्या गोष्टींकडे पाहायला लागला. अशी परिस्थिती आता त्याच्या जीवनामध्ये आलेली आहे. वेअर दे कन्स्ट्रक्टेड ॲट दे वेअर. दिस इज द क्वेश्चन. व्हॉट वॉज द इंटेंट अँड व्हॉट द रिझल्ट. दिस इज द क्वेश्चन. कुड दे बी इम्प्रूव्ड अपॉन. दिस इज द क्वेश्चन. सच क्वेश्चनिंग वुड हॅव बीन hearsay to his Indian teachers a scandal. Friends, you have experienced that while studying anything you come across with some questions. आणि ते प्रश्न जर सोडवले गेले नाही तर तुमच्या मनातलं कुतूहल शमत नाही आणि म्हणून अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही शिक्षकांना विचारा असं आम्ही तुम्हाला नेहमी म्हणतो किंवा तुम्ही विचारायला पाहिजे तरच तुमचं कुतूहल हे शमेल, शांत होईल.
तर इथे त्याच्या मनामध्ये आलेले सगळे प्रश्न. व्हाय वेअर दे कन्स्ट्रक्टेड ॲज दे वेअर, कोणती गोष्ट तशी काय आहे जी आपल्याला दिसत आहे. व्हॉट वॉज द इंटेंट, हेतू काय होता, अँड व्हॉट द रिझल्ट, परिणाम काय झाला. कुड दे बी इम्प्रूव्ड अपॉन, याच्यात आणखी सुधारणा होऊ शकते का, जी गोष्ट आपल्याला दिसत आहे त्याच्यात आणखी सुधारणा केल्या जाऊ शकते का. दीज आर द क्वेश्चन्स. दिस इज नथिंग बट अ सॉर्ट ऑफ क्युरियोसिटी. Such questions of curiosity that came into the mind of the central character, that is Gopal, in our story here. Such questioning would have been here said to be to his Indian teachers a scandal. तो असं म्हणतो आहे की जर असे प्रश्न आपण शिक्षकांना विचारले भारतामध्ये तर तो मोठा वादंग होईल. शिक्षकांना तसे प्रश्न आवडायचे नाही असं तो म्हणतो. बट दे हॅड डन देअर जॉब. पण तो म्हणतो की त्यांनी मला हे मात्र शिकवलं आहे की असं असं आहे, हे त्यांनी मला शिकवलेलं आहे. अँड गोपाल हॅड लेफ्ट देम बिहाइंड. आणि गोपाल ते सगळं सोडून आता इथे आलेलं आहे. फक्त प्रश्न हा आहे की अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते त्याला कधी फारसे विचारायची संधी मिळाली नाही, किंवा विचारले तर त्याचं कुतूहल शिक्षक शमवू शकले नाही असं सुद्धा आपण म्हणू शकतो. अर्थात हा त्याचा अनुभव आहे. ही ऑफन कन्सिडर्ड अम्युजली विथ व्हॉट हॉरर दे वुड रिॲक्ट टू हिज क्वेश्चन्स अँड द व्ह्यू पॉईंट्स ही हेल्ड नाव. हा फरक आहे, समजून घ्या. ही ऑफन कन्सिडर्ड अम्युजली विथ व्हॉट हॉरर दे वुड रिॲक्ट टू हिज क्वेश्चन्स वेन एवर ही वुड क्रिएट any sort of question, any sort of difficulty in study, they would create horror. त्यांना त्या गोष्टीचं निराकरण करता येऊ शकत नसेल असं तो म्हणतो, किंवा ते प्रश्न विचारणं सभ्यपणाचं लक्षण नाही आहे असं त्यांना वाटत असेल असं गोपालला वाटतं. ही ऑफन कन्सिडर्ड अम्युजली विथ व्हॉट हॉरर दे वुड रिॲक्ट. त्यांची रिॲक्शन कशी होती, भीतीदायक होती. टू हिज क्वेश्चन्स अँड द व्ह्यू पॉईंट ही हेल्ड नाव. आणि व्ह्यू पॉईंट म्हणजे आताची जी त्याची नजर आहे, आताचा जो व्ह्यू पॉईंट आहे, त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे, हा आता कसा बदललेला आहे. दॅट्स इज से लाईक्स दॅट. बट नाव ही थॉट ऑफ देम. नाव ॲट दिस स्टेज वेन ही थिंक्स अबाउट ऑल दोज थिंग्स, व्हॉट हॅपन्ड इन इंडिया, व्हॉट वॉज ही डुईंग, हाऊ ही स्टडिंग इन इंडिया. बट नाव ही थॉट ऑफ देम द जायंट्स ऑफ हिज चाइल्ड. जायंट्स म्हणजे एखादी भीतीदायक भयंकर अशा प्रकारची, राक्षसी अशा प्रकारची गोष्ट. तर तो म्हणतो की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बालपणात अतिशय राक्षसी, अतिशय कठीण अशा मला वाटत होत्या. आता त्याच्याकडे मी नवीन नजरेने पाहतो आहे. बट नाव ही थॉट ऑफ देम द जायंट्स ऑफ हिज चाइल्डहुड ॲज डस्टी श्रंकन ओल्ड मेन विथ बार्ड माइंड्स. दिस इज अ सॉर्ट ऑफ क्रिटिसिझम टू द इंडियन टीचर्स. मे बी ही इज नॉट राईट, वी कॅन थिंक लाईक दॅट. पण हा लेखकाचा दृष्टिकोन आहे. तो असं म्हणतो की अशा प्रकारची भीतीदायक अशा प्रकारची परिस्थिती माझ्या जीवनामध्ये होती वेन आय वॉज चाइल्ड. ॲज अ डस्टी श्रंकन म्हणजे संकुचित विचारांची म्हातारी माणसं अशी होती की जी त्यांनी मला शिकवलेलं आहे. विथ बार्ड माइंड्स हा शब्द त्यांनी वापरला आहे की त्यांचं जे मन आहे ते बार्ड झालेलं आहे, म्हणजे अपडेट नाही आहे ते, असं त्याचा म्हणण्याचा अर्थ असू शकतो. की अशा प्रकारच्या गोष्टी असल्यामुळे, अर्थात त्याला हा आलेला अनुभव आहे की ही कॅन नॉट or he could not quench the thirst of knowledge when he was in India. But on the other hand, when he studied now, or he has started studying now in America, there was a different sort of situation, or different sort of education that he has been experiencing in America now. So let us stop here with the discussion. After that, in this slide I have given the meanings of some of the important words. हे सगळे तुम्ही बघाल अशी मला आशा आहे. सो फ्रेंड्स, थँक्यू सो मच फॉर युअर लिसनिंग. आय होप यू हॅव अंडरस्टूड धिस टॉपिक. आपण जसे जसे पुढे जात आहोत तसं तसं एक एक कन्सेप्ट आपली क्लिअर होईल असं मला वाटतं आहे. सो स्टॉप हिअर, लेट अस स्टॉप हिअर, अँड द रेस्ट पार्ट ऑफ द डिस्कशन दॅट विल कंटिन्यू टू द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू सो मच. टिल देन, टेक केअर. बाय.